धारगड निवासिनी श्री शांतादुर्गा देवीचो जो वनभोजन उत्सव गेल्या 100 वर्षां पयलीं चालू असलो तशा पद्धतीच्या देवस्थानच्या घटनेन सुद्धा नमूद केलेले आसा। वनभोजन हो 10 लोकांनी साजरो करचो। 10 लोक म्हणजे ग्रामस्थ आणि तो वनभोजन हो चालू असलेलो, पण पोर्तुगीज काळान हो वनभोजनाची जी परंपरा असलेली ती धारगडी या ठिकाणी चालू असली की आज देवस्थानाक जवळजवळ धारगडी स्थलांतरीत जावन 250 वर्सां जायत त्या वेळाचेर वनभोजन हो प्रकार जो उत्सव असा हो कायमस्वरूपी ते असलो, पण काही काळानंतर हो वनभोजन उत्सव खंडित जालो आणि खंडित झाल्यानंतर तो चालू झालो ना। तेन्ना ह्या फाटल्या उत्सवाच्या वेळाचेर ज्या वेळाचेर पालखी देवळान येयल्यानंतर कौल घेवपाचो पद्दत आसा त्या पद्दतीनुसार ते कौलाक दाखयले आणि कौलाक दाखयल्यानंतर त्याची चौकशी केली। कमिटीन धारगड देवस्थान समितीच्या कमिटीन चौकशी केली। चौकशी केल्यानंतर पुन्हा त्यांच्यानी 4-5 ग्रामस्थांक घेऊन अनेकदा प्रसाद घेतलो। तर प्रसादाक तेच सांगले की वनभोजन जी खंडित जाल्यार ती चालू करूंक जाय आणि त्या दृष्टिकोनांसून शांतादुर्गा देवस्थान समितीन ग्रामस्थांक संपर्क साधलो आणि संपर्क साधल्यानंतर सगळ्या ग्रामस्थांची एक महत्वाची बैठक सिरसाट हॉलान झाली आणि या हॉलान एक ठरयले की 8 फेब्रुवारी ह्या दिसा वनभोजन करचे, कित्याक शांतादुर्गेचो कौल प्रसाद आसा त्या कौल प्रसादानुसार ते वनभोजन जी खंडित जालेली परंपरा आसा ती खंडित जालेली परंपरा पुन्हा चालू करप हो त्या ठिकाणी एकमतान निर्णय झालो आणि वनभोजन हे 8 तारखेर थारले।